ओम नमो नारायणा। नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे बेस्ट मराठी यूट्यूब चॅनल। मित्रांनो, प्रत्येकाला आपल्या घरपरिवारामध्ये सुखशांती तसेच माता लक्ष्मीची कृपा हवी असते। त्या दृष्टीने आपण अनेक उपाय करतो, परंतु ते उपाय करताना काही चुका होतात। त्या दृष्टीने आज आपण घरच्या मुख्य दरवाजामध्ये कोणत्या अशा वस्तू आहेत ज्या ठेवू नये, तसेच योग्य पद्धत काय यामुळे माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्या घरावर राहणार आहे याविषयी जाणून घेणार आहोत। त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा, तसेच या चॅनल नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा। मित्रांनो, घराच्या वास्तुशास्त्रानुसार मुख्य दरवाजाला खूप महत्त्व दिले गेले आहे, कारण हेच द्वार आहे ज्याद्वारे आपल्या घरामध्ये चांगल्या वाईट शक्तींचा प्रवेश होतो, त्याचा परिणाम आपल्या कुटुंबावर पडत असतो। जर त्या द्वाराची दिशा व वास्तू योग्य नसेल व त्या मुख्य दरवाजाजवळ कोणती अशी वस्तू ठेवली असेल ज्यामुळे नकारात्मकता घरामध्ये प्रवेश करेल, त्या नकारात्मक ऊर्जेस आकर्षित करेल आणि त्यामुळे परिणामस्वरूपी आपल्या घरावर संकट दुःख येण्याचे प्रमाण वाढते, धनहानी होते, घरामध्ये वादविवाद वाढू शकतात, त्यामुळे या बाबतीत खूप गंभीर असावे। आपले मुख्य दरवाजा नेहमी असा ठेवा की ज्यामुळे आपल्या घरात सदैव सुखशांती राहील। सर्वात अगोदर लक्षात ठेवा की आपल्या घराचे मुख्यद्वार हे नेहमी स्वच्छ असले पाहिजे, रांगोळी काढलेली पाहिजे, तसेच प्रवेशद्वाराजवळ कोणताही अडथळा निर्माण होणार करणारी वस्तू नसावी। जसे की घरासमोर काही लोक चपला ह्या अस्तव्यस्त स्वरूपामध्ये सोडतात, परंतु ते चुकीचे आहे। ते ठेवायचे असतील तर योग्य ठिकाणी व्यवस्थित ठेवावे की जे मुख्य दरवाजावर अडथळा होणार नाही। तसेच प्रवेशद्वारावर रांगोळीसोबत शुभलाभ देखील काढायचा आहे आणि नित्य स्नानानंतर दरवाजाच्या बाहेरून व आतून गंगाजल शिंपडायचं आहे, ज्यामुळे माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर राहणार आहे। तसेच मुख्य दरवाजावर अशोकाच्या पानाचे तोरण देखील आपण लावू शकता, फुरफुलांचे तोरण लावावे, ज्यामुळे त्या ठिकाणी प्रसन्नता येऊन सकारात्मकता येते। लक्षात ठेवा की प्रवेशद्वाराजवळ कधीही अंधार ठेवू नये, नेहमी ते द्वार प्रकाशातच असावे। अंधारामध्ये नकारात्मकता व वाईट शक्तींचा प्रभाव असतो, त्यामुळे अंधार असल्यास त्याचा प्रभाव घरावर येतो, त्यामुळे मुख्य दरवाजाजवळ नेहमी प्रकाश ठेवावा। मित्रांनो, बरेच लोक घराच्या प्रवेशद्वारावर श्री गणेश व माता लक्ष्मी यांचे फोटो लावतात, तसेच माता लक्ष्मीचे चरणचिन्ह देखील त्या ठिकाणी लावतात। हे खूप शुभ आहे, परंतु हे करत असताना लोक चुका करतात, त्यामुळे या उलट परिणाम घरावर पडू शकतो। त्यामुळे जर तुम्ही माता लक्ष्मी किंवा गणपतीचा फोटो दरवाजावर असा लावला असेल की श्री गणेशचे तोंड हे बाहेरच्या दिशेने व पाठ आपल्या घराकडे असेल, हे चूक आहे। त्यामुळे ज्याप्रमाणे गणपतीचा फोटो बाहेरच्या बाजूने लावला आहे, त्याचप्रमाणे घराच्या आतल्या बाजूने देखील तसाच फोटो लावा, जेणेकरून श्री गणपतीचे मुख हे घराकडे राहणार आहे व बाहेरील गणपतीचा व आतील गणपतीचा पाठ हे एकमेकांकडे असणार आहे, त्यामुळे त्यांची कृपा तसेच त्यांचा वास हा आपल्या घरामध्ये सदैव राहणार आहे। म्हणून जर फक्त बाहेरच्या दिशेने आपण जर लावलं तर माता लक्ष्मी किंवा गणपतीचे हे आपल्या घरातून बाहेर चालले आहेत असं प्रतीत होते, त्यामुळे हा फोटो आतून व बाहेरून दोन्ही बाजूने लावायचा आहे। याचप्रमाणे लक्ष्मीचे चरण पादुका देखील घरामध्ये प्रवेश करत आहे असेच वाटावे, अशा स्वरूपामध्ये ते लावायचे आहे। परंतु लक्षात ठेवा की अशा ठिकाणी ह्या चरण पादुका लावा की ज्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्यांचे पाय लागणार नाहीत। आणखी महत्त्वाचे म्हणजे घराच्या मुख्य दरवाजाजवळ काटेरी झाडे देखील सुकूनही लावू नये, त्याच्यामुळे देखील नकारात्मक प्रभाव घरावर पडत असतो। तर अशा प्रकारे आपण या गोष्टींचे विशेष ध्यान ठेवले तर तुमच्या घरामध्ये सुखशांती व माता लक्ष्मीची कृपा सदैव राहणार आहे। आशा आहे आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, आवडल्यास लाईक करा, या चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा।